नमस्कार. मी डॉक्टर सुनील पवार, गॅस्ट्रोएंटरोलॉजिस्ट आणि लिव्हर स्पेशालिस्ट, विमाननगर, पुणे येथे प्रॅक्टिस करतो. हे चॅनल मी पोटाच्या संबंधित आजाराच्या माहितीसाठी बनवलेलं आहे. तुम्हाला रेग्युलर अपडेट्स पाहिजे असतील तर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. आजचा टॉपिक आहे ढेकर येणे, ज्याला आपण बर्पिंग किंवा बेल्चिंग म्हणतो. ढेकर येणे हे खूपच कॉमन सिम्पटम आहे आणि ज्याच्यामुळे पेशंट्सला लाईफस्टाईलमध्ये खूप प्रॉब्लेम येतात. डेली जीवन जगणं थोडं अवघड होतं, सोशल सर्कलमध्ये फिरणं अवघड होतं आणि बऱ्याच वेळेस आमच्याकडे हे पेशंट रेग्युलरली येत असतात. आता ढेकर म्हणजे काय, तर आपल्या अन्ननलिकेमध्ये जी हवा असते ती आवाजासकट बाहेर येते, त्याला आपण ढेकर म्हणतो. तर ढेकरचे काही कारणं आहेत. महत्त्वाच्या कारणामध्ये ॲसिडिटी हे सगळ्यात महत्त्वाचं कारण आहे. ॲसिडिटीमुळं ढेकर खूप येतात. दुसरं, जठरमध्ये स्टमकमध्ये जर काही सूज असेल किंवा स्टमक नीट काम करत नाही आहे, स्टमकमधलं अन्न स्टमक इंटेस्टाईनमध्ये पुश करू शकत नाही आहे प्रॉपरली. जनरली हे काही आजारामध्ये होतं, जसं की थायरॉईडचा आजार असेल, डायबिटीज आजार असेल, त्याच्यामुळे जठरचं काम थोडं स्लो होतं आणि जठरचं काम स्लो झाल्यामुळं पण ढेकर खूप येत असतात. नॉर्मली जेवणानंतर 2 ते 3 ढेकर येणं हे कॉमन आहे, ते काही ॲबनॉर्मल नाही आहे. पण जर कोण्या व्यक्तीला दिवसातून 50-50 ढेकर, 100-100 ढेकर येत असतील तर निश्चितच ते एक चिंतेची बाब पेशंटसाठी आणि त्यांच्या नातेवाईकांसाठी होते. बऱ्याच वेळेस जेव्हा अशा ढेकर भरपूर येत असतात तेव्हा पेशंटला गळ्यामध्ये काहीतरी अडकल्याची फिलिंग असते किंवा पेशंट झोपला, आडवा पडला झोपायला की त्याला ढेकर येतात. उठून बसायला लागतं, त्याच्याशिवाय नाहीतर त्यांना चोकिंग सेन्सेशन येतं, श्वास गुदमरल्यासारखा वाटायला लागतो. जेव्हा आपण ढेकर येणाऱ्या पेशंटचं इव्हॅल्युएशन करतो तेव्हा आपण बघतो की ॲसिडिटीचा त्रास काही आहे का, किंवा अन्ननलिकेचा काही त्रास आहे का, जिथे जेवण अडकतं वगैरे आहे का खाण्यासाठी, किंवा जठरचे आजार आहेत का. जर हे आजार नसतील आणि जर पेशंटला ढेकर येणं खूप प्रमाणात असेल, प्रमाणाच्या बाहेर असेल, तर अशा वेळेस अँक्झायटी हे एक कंपोनेंट आपल्याला बघायला लागतो की त्याच्यामुळे पण ढेकर येतात. बऱ्याच वेळेस लहानपणापासून ऐकलेलं असतं की गॅस शरीरात फिरत असते, म्हणजे कधी हातात जाते, कधी पाठीत जाते, कधी डोक्यात जाते आणि त्यावेळेस पेशंटला तो बॉडी पार्ट प्रेस केला की ढेकर येते. कोणाला मसाज केलं की ढेकर येते, कोणाला पोटात दाबलं की ढेकर येते. जनरली ह्याला कंडिशन्ड रिफ्लेक्स म्हणतात. म्हणजे ज्या वेळेस हात प्रेस केला जातो, पेशंटला तिथं दुखत असतं थोडं आणि हात प्रेस केला जातो, त्याच वेळेस पेशंट एअर सॉलो करतो, हवा मध्ये घेतो आणि लगेच काढतो. हे एवढं सबकॉन्शियसली करत असतो, पेशंट काही मुद्दामून करत नसतो, हे एवढं सबकॉन्शियसली होतं, हे रिफ्लेक्स होऊन जातो की त्याच्यामुळं जेवढं तुम्ही प्रेस कराल तेवढं ढेकर जास्ती येत राहतात. तर हे नसा नाजूक असण्याचं लक्षण असतं, ज्याला आपण विसरल हायपरसेन्सिटिव्हिटी म्हणतो. आणि ह्या नसा नाजूक झाल्यामुळं पेशंटला दुखत असतं आणि तिथे प्रेस केलं की ढेकर आल्यानंतर बरं वाटतं, असं त्यांच्या मनाने त्यांना समजावलेलं असतं. आणि त्याच्यामुळं हे बॉडी पार्ट प्रेस केल्यानंतर ढेकर येण्याचं प्रमाण देखील बऱ्याच लोकांमध्ये असतं, स्पेशली स्त्रियांमध्ये हे जास्ती असतं. अशा वेळेस जेव्हा आपण ट्रीटमेंट ढेकरचं बघतो तेव्हा आपण ॲसिडिटी आहे, स्टमकचे आजार आहेत, हे पहिलं रूल आउट करून घेतो. ते जर नसतील तर आपण पेशंटला 2-3 वेगवेगळ्या पद्धतीने ट्रीटमेंट करतो. पहिलं असतं बिहेवियरल मॉडिफिकेशन, म्हणजे त्यांच्या वागण्यातली सुधारणा. ते कसं, जर पेशंटला जर ढेकर येत असेल तर त्यांना आपण तोंड आ करायला सांगतो आणि 4 बोटं तोंडात घालायला सांगतो. जेव्हा आपण हवा मध्ये गिळतो तेव्हा आपल्याला तोंड बंद करायला लागतं, त्याच्याशिवाय आपण हवा गिळू शकत नाही. जर कोणाला ढेकर भरपूर येत असतील आपल्यासमोर किंवा बॉडी पार्ट प्रेस केल्यानंतर ढेकर येत असतील, जर त्यांनी त्यांचं तोंड ओपन ठेवलं तर त्यांची ढेकर लगेच बंद होते. कारण तोंड ओपन ठेवल्यामुळं ते बाहेरची हवा आत घेऊ शकत नाहीत, कारण बाहेरची हवा आत घेण्यासाठी तोंड बंद करायला लागतं. आणि हे पेशंटला समजावण्यासाठी असतं की ही बाहेरची हवा आत गेली नाही, त्याच्यामुळे तुमचे ढेकर बंद झालेले आहेत, ही आतली हवा नाही आहे. आतली हवा असती तर तोंड ओपन केल्यानंतर ती बाहेर आली असती. तर पेशंटला आपण, ह्याला सायको एज्युकेशन म्हणतात, पेशंटला आपण समजावण्याचा प्रयत्न करतो. कारण पेशंटला जर समजलं नाही की हे ढेकरचं कारण काय, तर पेशंटचा आजार बरा होतच नसतो हा. दुसरा असतो, पेशंटला डायफ्रॅग्मॅटिक ब्रिदिंग म्हणतात त्याला. डायफ्रॅग्मॅटिक ब्रिदिंग शिकवली जाते, त्याच्यामध्ये पोटानी श्वास घ्यायचा असतो. तर डायफ्रॅग्मॅटिक ब्रिदिंगमध्ये एक हात छातीवर ठेवायचा असतो, एक हात पोटावर ठेवायचा आणि पेशंटला नाकाने लांब श्वास घ्यायला सांगायचा आणि
त्यावेळेस आपल्या पोटावरचा हात वर आला पाहिजे, छातीवरचा नाही. छातीवरचा हात वर आला म्हणजे चेस्ट ब्रीथिंग झाली. आपल्याला पोटाचा वरचा हात वर आला पाहिजे. आणि 3-4 सेकंदासाठी ब्रीथिंग होल्ड करायचं, श्वास थांबवायचा आणि जेव्हा श्वास बाहेर सोडू तेव्हा तो तोंडाने सोडायचा आणि थोडं तोंड छोटं असलं पाहिजे. मी तुम्हाला दाखवतो एकदा. तर ह्या 2 पद्धतीने आपण पेशंटला ढेकर येणाऱ्या पेशंटला ट्रीटमेंट करतो. फर्स्ट म्हणजे ऑर्गॅनिक काही डिसीजेस आहेत त्याचं ट्रीटमेंट. सेकंड सायको एज्युकेशन, ज्याच्यामध्ये पेशंटला आपण समजावतो, लाईव्ह डेमॉन्स्ट्रेशन देतो त्यांना की हे ढेकर कशा पद्धतीनं येतात. आणि तिसरं म्हणजे डायफ्रॅग्मॅटिक ब्रिदिंग हे एक आहे. जर ह्याच्यानंतरही पेशंटचं ब्रिदिंग ढेकर कंट्रोल होत नसतील तर आपण त्यांना न्यूरोमॉड्युलेटर नावाचे मेडिसिन देतो, जे नर्व्जवर ॲक्ट करतात आणि पेशंटचे नर्व्ज फंक्शन इम्प्रूव्ह करतात. तर समरीमध्ये मी तुम्हाला सांगू इच्छितो, ढेकर हे खूप कॉमन समस्या आहे. ढेकर हे एक सिरियस आजारामध्ये पण होऊ शकते आणि ढेकर हे फक्त अँझायटी किंवा सवयीमुळं पण ढेकर येऊ शकते. तर त्याचं योग्य निदान करणं आणि त्याचं ट्रीटमेंट करणं हे सहज शक्य आहे. थँक्यू.